नमस्कार. धार्मिक चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अशा एका अद्भुत आणि अलौकिक भक्तीची कथा अनुभवणार आहोत, ज्याने कोणतीही तलवार हाती घेतली नाही, कोणतेही साम्राज्य उभे केले नाही, पण तरीही लाखो भक्तांच्या हृदयात अधिराज्य केले. ज्यांच्याजवळ एका कटाक्षाने नशिबाचे लेख बदलले आणि ज्यांच्या स्पर्शाने मृत्यूच्या दारातून जीवन परत आले. ही कथा आहे अक्कलकोटचे अधिष्ठाता साक्षात दत्तावतार श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या दिव्य प्रकट दिनाची. ही कथा सुरू होते आजपासून शेकडो वर्षापूर्वी 15व्या शतकात आंध्र प्रदेशातील पवित्र श्री शैलम परिसरात वसलेल्या कर्दळी वनात. हे वन साधे नव्हते, अतिशय घनदाट, अंधारमय आणि भयान, इतके की सूर्यप्रकाशही जमिनीपर्यंत घाबरायचा. काटेरी वेली, विषारी सर्प, हिंस्र प्राणी आणि एक भेदक शांतता. मृत्यूचे राज्य त्या अरण्यात नांदत होते. पण या बहावय जंगलाच्या अंतरंगात एक अद्भुत आणि दिव्य घटना घडत होती. दत्तावतार मानले जाणारे श्री नृसिंह सरस्वती महाराज आपले अवतार कार्य पूर्ण करून त्या कर्दळी वनात आले. त्यांनी एक निर्जन, शांत आणि एकांत जागा निवडली. त्यांनी आपले डोळे मिटले आणि अनंत गहन समाधीत लीन झाले. ही समाधी म्हणजे केवळ ध्यान नव्हते, तर साक्षात परब्रह्माशी एकरूप होण्याची अवस्था होती. काळ पुढे सरकत राहिला. दिवस गेले, महिने गेले, वर्षे लोटली. ऋतू बदलत गेले. कधी प्रखर उन्हात, कधी मुसळधार पाऊस, तर कधी हाडे गोठवणारी थंडी. पण त्या समाधीत लीन झालेल्या दिव्य देहाला याची कोणतीही जाणीव नव्हती. वर्षे दशकात बदलली आणि दशकांनी शतकांचा प्रवास सुरू केला. तब्बल 300 वर्षे त्या समाधीशी खंड ज्योत प्रज्वलित राहिली. निसर्गानेही त्या स्थिर देहाभोवती आपला आविष्कार निर्माण केला. मुंग्या आणि वाळवी त्यांनी हळूहळू या देहाभोवती एक विशाल वारूळ उभे केले. हे वारूळ इतके प्रचंड झाले की जणू एखादा मोठा डोंगरच. बाहेरील जगात अनेक बदल झाले. राजे आले आणि गेले, साम्राज्य उभे राहिले आणि नष्ट झाली. पण त्या वारुळाच्या अंतरंगात काळ जणू स्थिरावला होता. त्या शांत अंधारात एक महातेज योग्य क्षणाची प्रतिष्ठा करत होते. आणि अखेर तो क्षण आला. नियतीने आपले चक्र पूर्ण केले. एक दिवस त्या कर्दळी वनात एक गरीब लाकूड तोड्या आपल्या उदरनिर्वाहासाठी लाकडे शोधत भटकत होता. थकलेला, भुकेला आणि निराश झालेला तो एका छोट्या तुटलेल्या झाडासमोर थांबला. त्याने आपल्या हातातील कुऱ्हाड उचलली आणि पूर्ण ताकदीने झाडावर घाव घातला. पण नियतीला काही वेगळेच मान्य होते. तो घाव चुकला आणि सरळ त्या प्रचंड वारुळावर जाऊन आदळला. क्षणात वातावरण बदलले. त्या वारुळातून लाल रक्ताची धार वाहू लागली. हे दृश्य पाहून लाकूड तोड्याचे शरीर थरथर कापू लागले. त्याच्या हातातील कुऱ्हाड खाली पडली. भीतीने त्याचे डोळे विस्फारले. त्याला काय घडले आहे याची काहीच कल्पना येईना. आणि तेवढ्यात एक प्रचंड आवाज झाला, जणू पृथ्वीच दुभंगली. ते वारूळ तडकले आणि त्यातून एक दिव्य, तेजस्वी, अजानुबाहू पुरुष प्रगट झाला. त्याच्या शरीरातून कोट्यावधी सूर्याचे तेज प्रगट होत होते. त्याच्या डोळ्यात अथांग करुणा आणि अपार शक्ती होती. तोच होता तो दिव्य क्षण, श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट होण्याचा. त्यांच्या मांडीवर कुऱ्हाडीचा घाव लागलेला होता आणि त्यातून रक्त वाहत होते. तो लाकूड तोड्या भयभीत होऊन त्यांच्या चरणी कोसळला. पण त्या दिव्य शरीराच्या चेहऱ्यावर राग नव्हता, तर करुणा होती. हा सर्व प्रसंग केवळ प्रकट होण्याचे निमित्त होता. त्यानंतर स्वामी समर्थांनी संपूर्ण भारतभर भ्रमंती सुरू केली. हिमालयाच्या उंच शिखरापासून ते दक्षिणेपर्यंत त्यांनी अखंड लोकांचे दुःख दूर केले. ते कधी राजाच्या दरबारात दिसत, तर कधी गरिबांच्या झोपडीत. त्यांच्यासाठी सर्व समान होते. त्यांनी कधीही स्वतःसाठी काही मागले नाही, पण भक्तांना मात्र अमूल्य कृपा दिली. अखेर त्यांच्या या दिव्य प्रवासाचा एक महत्त्वाचा टप्पा आला. इसवी सन 1856च्या सुमारास ते सोलापूरजवळील अक्कलकोट येथे आले. या भूमीला त्यांच्या उपस्थितीने पवित्र प्राप्त झाले. पुढे अनेक वर्षे त्यांनी तिथे वास्तव्य केले. अक्कलकोट हे केवळ गाव राहिले नाही, तर ते एक महातीर्थ बनले. त्यांच्या दरबारात रोज हजारो लोक येत असत. श्रीमंत आणि गरीब सर्वजण समान भावनेने त्यांच्या चरणी येत असत. त्यांच्या चमत्कारांच्या कथा आजही लोकांच्या मनात जिवंत आहेत. अशात एका प्रसंगात एक गरीब आई आपल्या मरणासन्न मुलाला घेऊन त्यांच्या चरणी आली. तिच्या डोळ्यात अश्रू होते, मनात निराशा होती. सर्वांनी आशा सोडली होती, पण त्या दिव्य शरीरासमोर अशक्य काहीच नव्हते. त्यांच्या कृपेने त्या मृतप्राय मुलामध्ये पुन्हा प्राणसंचार झाला. मृत्यूच्या दारातून जीवन परत आले. आजही अक्कलकोटमध्ये त्यांच्या उपस्थितीची जाणीव होते. वटवृक्षाखाली उभे राहिल्यावर मनात एक अद्भुत शांतता निर्माण होते. श्रद्धा आणि भक्ती जिथे आहे, ते स्वामी समर्थांचे अस्तित्व सदैव जिवंत आहे. आणि म्हणूनच जोपर्यंत या जगात श्रद्धा आहे,
तोपर्यंत अक्कलकोटचे हे परब्रह्म सदैव अमर राहतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.